त्याला केसरी तुपाच्या डोळ्यात ऍसिड घात मागे डोळे भाजून खाल्ले अरे हा कुठं झालं तुम्ही डोळे नसू द्या आणि पाहिला विनू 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 तू किस्सांचा दस्ता आमचे रस्ते प्रसंग किती आढळले आमचे रस्ते प्रसंग आम्ही कोणाला किती वाईट केले रे आम्ही कोणाला किती वाईट केले विनू 4 दिवस सगळे मागे पोटात एक अन्नात कोणणारे त्या पुण्यात्मा लोकांना मागे किती तरी भीक गायला तरी घे आणि आम्ही दोघा किती तरी खाऊ आणि खाऊ बी काय खायला रे काही भी बघू गेला तू दीपराजांच्या म्हणून लाच पण डावडो करणार पैसे घे आणि तू पहिले किती तरी खा आणि हा मुंगा हिंगा उभी राहता म्हाका बी किती घेऊन येऊ आणि कोणी किती घालता का पण येता